Today we will see the next point, that is vector product, or it is said to be a cross product. Last lecture we had a discussion on scalar product, it is called as a dot product. Here we are discussing vector product, it is said to be a cross product. Why this vector product is said to be considered to exist? Why not scalar product is said to be applicable for all the cases? Scalar product is applicable only for two vectors are making some angle theta, which varies from 0 to 45 or maximum to 90. And if the two vectors are moving in the same direction, that is force into displacement, force into displacement, we will get the work done in one direction only. But what happens if the two vectors are making some angle theta, it is said to be 90 with each other, then where should be the third vector? Because in the scalar vector we see that work done is said to be result vector from force vector as well as a displacement vector. Manje force into displacement, these are the two vectors which give the third vector, that is the work done, that is said to be scalar quantity. Okay, in some cases there are vectors which are making some angle theta with each other, then the result will be in the third direction. For example, if I want to open or close the door, I should apply some force at one end. Distance of that force from the center is said to be radius, okay, because I am opening the door, I am closing the door in a circular matter, okay, circular motion madhe baka asal barobar hai ka, circular motion madhe force apply kela tar kya hona hai, apply force kela ty at the center par the distance, that is said to be r. So force into perpendicular distance, that gives the torque, is what we have to learn. Force into perpendicular distance, that gives the टॉर्क, म्हणजे टॉर्क हा काय आहे, रिझल्टंट वेक्टर आहे. टॉर्क हा काय आहे, रिझल्टंट वेक्टर आहे. कशामुळे तयार झाला, ड्यू टू वन वेक्टर फोर्स, ड्यू टू सेकंड वेक्टर रेडियस, बरोबर आहे. म्हणजे हे दोन वेक्टर मिळून एक रिझल्ट वेक्टर तयार केला, पण हा स्केलर क्वांटिटी नाहीये, कारण फोर्स इज द वन वेक्टर, रेडियस वेक्टर इज द सेकंड वेक्टर, दॅट गिव्ह द टॉर्क, इट इज इन द थर्ड डायरेक्शन. म्हणजे थर्ड डायरेक्शन म्हणजे काय ते आपण बघूयात. आपल्याला माहिती आहे स्क्रू रूल और राईट हँड रूल, हा जर असा मी हात घेतला, ओके, या हातामधला मी हा जर एक वेक्टर घेतला आणि हा जर एक वेक्टर घेतला, हे दोन वेक्टरमध्ये अँगल किती आहे, 90. हा ए वेक्टर घेतला आणि हा बी वेक्टर घेतला, रोटेशन केलं, कसं रोटेशन केलं, इट इज सेड टू बी अँटी क्लॉकवाईज, दिस इज अ क्लॉकवाईज. घड्याळ तुम्ही बघितला, घड्याळामध्ये कसं असं रोटेशन, हे असं अँटी क्लॉकवाईज आहे ना. मग हे रोटेशन जर अँटी क्लॉकवाईज घेतलं तर ए आणि बी मध्ये कसं रिलेशन आहे, अँगल थीटा, ए इज नॉट अराउंड बी, ओके, ए आणि बी मध्ये कसा अँगल आहे, थीटा. जर रोटेशन केलं अँटी क्लॉकवाईज तर या दोघांचा रिझल्ट कुठं आहे, इन द अपवर्ड डायरेक्शन. रोटेशन जर अँटी क्लॉकवाईज असेल तर काय असणार आहे, रिझल्ट वेक्टर इन द अपवर्ड डायरेक्शन. जर रोटेशन अँटी क्लॉकवाईज केलं तर असं नाही, वी शुड स्टार्ट फ्रॉम बी ऍज ए फर्स्ट, म्हणजे बघा बी ऍज ए फर्स्ट, ए इन द सेकंड, म्हणजे असं घेतलं क्लॉकवाईज, बी पहिला ए नंतर. रोटेशन जर क्लॉकवाईज असेल तर दोघांचा रिझल्ट कसा असणार आहे, खाली असणार आहे, म्हणून वेक्टर क्रॉस प्रोडक्ट एक्झिस्ट झाला. म्हणजे ज्या ज्याला दोन वेक्टरमध्ये अँगल 90 असतो, या दोघांचा रिझल्ट वेक्टर हा तिसऱ्या डायरेक्शनला असतो, जरी हे दोघं एका प्लेनमध्ये असेल तरी, एक्स वाय प्लेनमध्ये असेल तरी. मग आता बघा, या केसमध्ये मी एक फिगर काढतो, एक अशी फिगर काढतो, ठीक आहे. हिअर इज अ वन वेक्टर, ओके, one vector it is said to be vector a bar. Here is the second vector, the vector is said to be b bar. ya dogaje madhe angle 90 ahe, dogaje madhe angle 90 ahe, so there is a cross b. te tumhala magache sangitlan, right hand rule, asa kara kiwa asa kara. hi jar finger, ya fingers ahe four fingers, ani this is said to be a thumb. he jar asa curve kela tar curve indicates rotation of the vectors. he jar asa rotate zalan तर यांचा रिझल्ट वेक्टर कुठं आहे, वरच्या डायरेक्शनला. पण हे रोटेशन कसं आहे, अँटी क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज रोटेशनला रिझल्ट वेक्टर कसं आहे, वरच्या डायरेक्शनला. क्लॉकवाईज रोटेशनला थंब कुठं आहे, डॉटवर्ड डायरेक्शनला, म्हणजे ज्या डायरेक्शनला वेक्टर रोटेशन होत आहे त्या ते एक प्लेन झालं, आणि हा जो आहे रिझल्ट वेक्टर हा कसा आहे, दुसऱ्या प्लेनमध्ये आहे, म्हणजे हा झेड डायरेक्शनला आहे आणि दोघं कसे आहे, एक्स वाय डायरेक्शनमध्ये आहे. म्हणजे जर हा सर्कल घेतला, सर्कल म्हणजे असं, सर्कल कसं आहे, हॉरिझॉन्टल, या सर्कलला परपेंडिक्युलर प्लेन कुठला आहे, व्हर्टिकल. या सर्कलला परपेंडिक्युलर प्लेन कसं आहे, व्हर्टिकल.
म्हणजे या दोघांचा रिझल्टंट वेक्टर इकडे असणार आहे. हियर विल बी द रिझल्टंट ऑफ दिस टू वेक्टर्स. या दोघांमध्ये आम्ही किती असणार पाहिजे थीटा, थीटा विल बी एक्झॅक्टली 90, देन ओनली व्हॅल्यू ऑफ रिझल्टंट वेक्टर विल बी इंक्रीज. मग बघा, व्हॉट इज वेक्टर प्रोडक्ट? वेक्टर प्रोडक्ट ऑफ वेक्टर इज अ वेक्टर दॅट इज सेड टू बी अ रिझल्टंट वेक्टर. त्या दोघांचं कॉम्बिनेशन करून एक रिझल्टंट वेक्टर तयार होतो. दॅट रिझल्टंट वेक्टर हूज मॅग्निट्यूड इज, त्याची मॅग्निट्यूड काय असणार आहे, मॅग्निट्यूड इक्वल टू प्रोडक्ट ऑफ मॅग्निट्यूड्स ऑफ टू वेक्टर्स. ए बार इज अ वन वेक्टर, याची मॅग्निट्यूड काय असणार आहे ए. ओके, टू वेक्टर्सची मॅग्निट्यूड, बी बारची मॅग्निट्यूड काय बी. अँड हियर आय शुड राईट हियर साइन एंगल बिटवीन देम, दोघांच्या मधला असणारा साइन एंगल, इट इज सेड टू बी साइन थीटा, दॅट गिव्ज अ रिझल्टंट वेक्टर सी बार. रिझल्ट वेक्टर सी बार इज इक्वल टू प्रोडक्ट ऑफ मॅग्निट्यूड्स ऑफ टू वेक्टर्स अँड साइन एंगल बिटवीन देम. म्हणजे दोघांच्या मॅक्सिमम एंगल किती पाहिजे 90, तरच रिझल्टंट वेक्टरची व्हॅल्यू जास्त येणार आहे. झिरो कधी, मॅक्सिमम कधी आणि निगेटिव्ह मॅक्सिमम कधी हे आपण नंतर डिस्कस करणार आहे. सो आय थिंक यू अंडरस्टूड दिस कॉन्सेप्ट व्हेरी वेल. ए बार क्रॉस बी बार दॅट गिव्ज अ सी बार. क्रॉस प्रोडक्ट म्हणजेच वेक्टर प्रोडक्ट. ए बार क्रॉस चा अर्थ काय, बोथ आर अंडर रोटेशन इज इक्वल टू सी बार. म्हणजे सी बारची व्हॅल्यू काय असणार आहे, ए बी साठी घ्या. देअरफोर ए बार क्रॉस बी बार इज इक्वल टू ए बी इंटू साइन थीटा. सो क्रॉस इंडिकेट्स टू वेक्टर्स आर अंडर रोटेशन. मी जर हे घेतलं, हे दोन वेक्टर्स घेतले, बघा हा एक वेक्टर आहे ए, हा दुसरा वेक्टर आहे बी, रोटेशन केलं ए आणि बी, अँटी क्लॉकवाईज रोटेशन जर केलं तर रिझल्टंट वेक्टर कसा मिळणार आहे, अपवर्ड डायरेक्शनला. मला क्लॉकवाईज करायचं आहे, म्हणजे क्लॉकवाईज म्हणजे पहिला बी यायला पाहिजे, मग पहिला बी नंतर ए. क्लॉकवाईज रोटेशनला काय झालं आहे, रिझल्टंट वेक्टर इन द डाउनवर्ड डायरेक्शन. म्हणजे रिझल्टंट वेक्टरची डायरेक्शन कशावर डिपेंड आहे, रोटेशन ऑफ दिस टू वेक्टर्स, वेदर इट इज अँटी क्लॉकवाईज और वेदर इट इज सेड टू बी अ क्लॉकवाईज. सो कीप इन माइंड द डायरेक्शन ऑफ रिझल्टंट वेक्टर डिपेंड्स अपॉन रोटेशन ऑफ द टू वेक्टर्स. इफ इट इज अ अँटी क्लॉकवाईज रिझल्टंट वेक्टर इन द अपवर्ड डायरेक्शन, इफ इट इज अ क्लॉकवाईज रिझल्टंट वेक्टर इन द डाउनवर्ड डायरेक्शन. मग मी असं म्हणतो की रोटेशन असा आहे अँटी क्लॉकवाईज. अँटी क्लॉकवाईज हा येणार प्लस व्हॅल्यू, उलट करूयात क्लॉकवाईज रोटेशन. वी कॅन मेक अ रोटेशन क्लॉकवाईज. याचा सगळा डिटेल्स आपण तिसऱ्या चौथ्या चॅप्टरमध्ये बघणार आहे. वेक्टर क्रॉस प्रोडक्ट, टू वेक्टर प्रोड्युसेस थर्ड वेक्टर इन द सेम रोटेशन. ओके, स्टार्ट फ्रॉम बी अँड एंड्स टू ए. बी बार इज अ वन वेक्टर, ए बार इज अ अदर वेक्टर, अँगल बिटवीन देम इज सेम टू बी 90. आणि हा थर्ड वेक्टर कसा असणार बघा, थर्ड वेक्टर इथं कसं होतं, ए बार टू बी बार अँटी क्लॉकवाईज रोटेशनला रिझल्ट वेक्टर वरती, आता बी टू ए येणार आहे. म्हणजे हे रोटेशन कसं आहे, क्लॉकवाईज. क्लॉक बघितलं तुम्ही घड्याळ असं असतं ना, घड्याळाचं रोटेशन. दिस इज सेड टू बी क्लॉकवाईज रोटेशन, दिस इज सेड टू बी अ अँटी क्लॉकवाईज रोटेशन. दिस सेन्स ऑर रोटेशन इज सेड टू बी क्लॉकवाईज रोटेशन. असं असेल तर काय असणार आहे, मग रिझल्ट वेक्टर मागास तुम्हाला सांगितलं आहे बी टू असेल तर रिझल्ट वेक्टर ॲज पर द थंब रूल इट इज इन द डाउनवर्ड डायरेक्शन, इट इज इन द डाउनवर्ड डायरेक्शन. सी बार इज इक्वल टू पहिला कुठला वेक्टर आहे बी, बी टू ए. बी बार क्रॉस ए बार इज इक्वल टू बी ए साइन थीटा. क्रॉस अर्थ काय, वेक्टर प्रोडक्ट. ओके, वेक्टर प्रोडक्ट हॅविंग रोटेशन. बी आणि एचं काय व्हायला लागलं आहे, वेक्टरचं रोटेशन व्हायला लागलं आहे. वेक्टरचं काय व्हायला लागलं आहे, रोटेशन व्हायला लागलं आहे. इज इक्वल टू बी ए साइन थीटा. सो वेक्टर प्रोडक्ट इज सेड टू बी सी बार इज सेड टू बी मॅग्निट्यूड ऑफ द प्रोडक्ट ऑफ टू वेक्टर्स अँड साइन अँगल बिटवीन देम. या दोघांचा जो काय अँगल आहे थीटा, तो काय घ्यायचा, साइन अँगलच घ्यायला पाहिजे. सो द मेजर डिफरन्स बिटवीन स्केलर प्रोडक्ट अँड वेक्टर प्रोडक्ट इज, इन स्केलर प्रोडक्ट देर इज अ कॉस थीटा. म्हणजेच दोन वेक्टर जर पॅरलल असतील
तर स्केलर रूट काय असतो मॅक्सिमम, कारण कॉस झिरो मॅक्सिमम असतो. या केसमध्ये काय दोन वेक्टर्स एकमेकांना परपेंडिक्युलर असतील म्हणजे 90 डिग्री असेल तरच रिझल्ट वेक्टरची व्हॅल्यू वाढते, कारण या केसमध्ये काय आहे साईन, स्केलरमध्ये कॉस याच्यामध्ये साईन. इज इट क्लिअर? मग हे झिरो कधी वन डिग्री कधी 90 कधी ते आपण लगेच डिस्कस करणार आहे. Now, see, this is the anti-clockwise sense and this is said to be a clockwise sense. It is called as a vector cross product. Keep in mind, vector product is nothing but rotation of two vectors produces third vector. Don vectors are jada rotation hona, tya vi tyancha pasun ek tisra vector tayar hona hai, to asar hai upward direction la. Kahi book madhe asa dile hai. Kahi book madhe asa dile hai, ab sin theta into n cap. N cap sa arthe kaya, jo third vector ahe, त्याचा युनिट वेक्टर एन कॅप असतो. रिझल्टंट वेक्टरचा युनिट वेक्टर आहे एन कॅप. ओके, मग हे दोन काय आहे, व्हॉट आर दिस टू ए बार क्रॉस बी बार वेक्टर, ए बी काय आहे त्यांची मॅग्निट्यूड आणि एन काय आहे वेक्टर. सो अगेन वेक्टर इनटू स्केलर दॅट गिव्ज अ वेक्टर, म्हणून वेक्टर क्रॉस प्रोडक्ट मध्ये ए बार क्रॉस बी बार ऑलवेज गिव्ज अ रिझल्ट वेक्टर क्वांटिटी. स्केलर मध्ये काय व्हायचं, स्केलर मध्ये काय व्हायचं, ए बार डॉट बी बार इज इक्वल टू ए बी कॉस थिटा एवढंच आहे. म्हणजे ए बार डॉट बी बार काय वेक्टर, ए बी काय त्याची मॅग्निट्यूड. सो वेक्टर इन टू वेक्टर दॅट गिव्ज ओनली मॅग्निट्यूड मीन्स स्केलर, बट हियर वेक्टर इन टू वेक्टर दॅट गिव्ज अ वेक्टर क्वांटिटी, कारण वेक्टर इन टू मॅग्निट्यूड काय असते वेक्टर. सो वेक्टर इन टू वेक्टर दॅट गिव्ज अ वेक्टर क्वांटिटी इन अ वेक्टर प्रोडक्ट. हा मेजर डिफरन्स तुम्ही लक्षात ठेवायला पाहिजे. स्केलर प्रोडक्टमध्ये जे काय फायनल रिझल्ट मिळतो तो काय असतो स्केलर, वेक्टर प्रोडक्टमध्ये फायनल रिझल्ट जो आहे तो काय असतो इट इज सेड टू बी वेक्टर. अँड कीप इन माइंड एन कॅप इज नथिंग बट युनिट वेक्टर फॉर द रिझल्टंट वेक्टर. नाउ वी विल सी द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ वेक्टर प्रोडक्ट. सो इट इज व्हेरी सिंपल पॉइंट, वेक्टर प्रोडक्ट ज्या ज्याला दोन वेक्टर्स एकमेकांना परपेंडिक्युलर असतील त्यावेळी वेक्टर प्रोडक्ट हा क्रिएट होतो. आणि जर दोन वेक्टर एकमेकांना पॅरलल असतील तर वेक्टर प्रोडक्टची वैल्यू त्या ठिकाणी काय असेल, झिरो असते. आणि जिथं वेक्टर प्रोडक्ट झिरो तिथं स्केलर प्रोडक्ट मॅक्सिमम, जिथं स्केलर प्रोडक्ट झिरो तिथं वेक्टर प्रोडक्ट मिनिमम. का? कारण स्केलरमध्ये काय कॉस थीटा आणि वेक्टरमध्ये काय साईन थीटा. जिथं थीटा झिरो तिथं कॉस झिरोची व्हॅल्यू मॅक्सिमम, जिथं थीटा झिरो त्या ठिकाणी साईनची व्हॅल्यू काय असते मिनिमम. म्हणून मी म्हणतोय हा जो आहे हा काय स्केलर, आणि हे जे आहे याला काय म्हणायचं वेक्टर. जिथं स्केलर मॅक्सिमम तिथं वेक्टर मिनिमम, आणि थीटा जर 90 घेतलं तर दोन वेक्टरमधला अँगल ए आणि बी मध्ये अँगल जर 90 असेल तर काय असतं कॉस 90 झिरो, म्हणजे स्केलर क्वांटिटी त्या ठिकाणी काय आली अवेलेबल नाही आहे झिरो आली. आणि साईन 90 इज इक्वल टू काय असतं मॅक्सिमम म्हणजे 1, म्हणजे या ठिकाणी वेक्टर काय असतो प्रेझेंट, म्हणजे वेक्टर क्वांटिटी त्या ठिकाणी मॅक्सिमम असतो. जिथं स्केलर प्रेझेंट तिथं वेक्टर अपसेट, आणि जिथं स्केलर अपसेट तिथं वेक्टर प्रेझेंट. सो हे रिलेशन दोघांचं जे आहे साईन कॉसमध्ये ते तुम्हाला लक्षात ठेवलंच पाहिजे. सो व्हॉट इज द वेक्टर प्रोडक्ट फॉर्म्युला, ए बार क्रॉस बी बार इज ए बी साइन थीटा, ए बार क्रॉस बी बार इज इक्वल टू ए बी साइन थीटा इन टर्म्स ऑफ युनिट वेक्टर इन कैन रिटन एज एन कैप. और किंवा असं लिहितात ए बार क्रॉस बी बार, क्रॉस अर्थ काय रोटेशन ऑफ टू वेक्टर्स नॉट अ मल्टिप्लिकेशन. मॅग्निट्यूड ए कशी लिहितो आपण असंच लिहितो ना, मॉड ऑफ ए म्हणजे मॅग्निट्यूड. मॅग्निट्यूड बी कशी लिहिणार, मॉड ऑफ बी इंटू साईन थीटा इंटू एन कॅप. ए म्हणजे मॅग्निट्यूड कशी दिली, मॉड ऑफ ए बार दोघांचा अर्थ एकच आहे. बी म्हणजे काय मॅग्निट्यूड म्हणजेच मॉड ऑफ बी बार, मॉड ऑफ ए बार म्हणजेच ए, मॉड ऑफ बी बार म्हणजेच बी. इक्वेशन पण याच्यामध्ये मी रिप्लेस केलेलं आहे असं. ओके, नाउ वी विल सी द कॅरेक्टरिस्टिक्स. फर्स्ट कॅरेक्टरिस्टिक्स, वेक्टर product, vector product doesn't obey
है काय काल तो ओमेगा होता स्केलर या ठिकाणी वेक्टर स्केलर प्रोडक्ट ओमेग कम्युटेटिव लॉ बट वेक्टर प्रोडक्ट और क्रॉस प्रोडक्ट डजंट ओमेग कम्युटेटिव लॉ कसं काय मगाशी आपण बघितलं दिस इज ए दिस इज बी रोटेशन असा असेल तर वेक्टर कुठे असणार आहे रिझल्टंट वेक्टर या दोघांचा इकडे असणार आहे हा काय असणार आहे ए क्रॉस बी बरोबर म्हणजे रिझल्टंट वेक्टर कसा आला प्लस अपर डायरेक्शनला आणि जर डाउनवर्ड डायरेक्शन असेल तर अरे हे 90 चा सरी बघा हा पण 90 अँगल आहे या रिझल्टंटचा हा जो काय असेल सी प्लस सी याचा ए बरोबर अँगल किती आहे 90 याचाच बी बरोबर अँगल किती आहे हा 90 डिग्रीज आहे हे लक्षात ठेवा जर रोटेशन बी टू ए झालं तर बी बार टू ए झालं तर रिझल्ट वेक्टर ॲज पर थंब रूल हा कसा असणार आहे निगेटिव्ह मायनस सी इक्वल टू ए बार क्रॉस बी बार घ्या किंवा बी बार क्रॉस ए बार घ्या सो दॅट इज ए बार क्रॉस बी बार ची जी व्हॅल्यू आहे ती बी बार क्रॉस ए बार ची येत नाही इज नॉट इक्वल टू बी बार क्रॉस ए बार बिकॉज हियर वेक्टर इज सेड टू बी प्लस हियर रिझल्ट वेक्टर इज सेड टू बी माइनस दॅट्स व्हाय द डझंट ओबेज द कम्युटेटिव लॉ ए बार क्रॉस बी बार इज नॉट इक्वल टू बी बार क्रॉस ए बार त्याचं एक बेस्ट एक्झाम्पल जर आपण घेतलं तर मी जर घेतो या ठिकाणी हा सब्जेक्ट घेतो बघा हा स्क्रू तुम्ही बघितलाय घरी सगळ्यांनी स्क्रू बघितलेला आहे असा असतो स्क्रू बरोबर का इकडे काय असतात नंबर ऑफ टर्न्स ठीक आहे याचा एक पेड आहे दोन वेक्टर्स आहेत बघा हा इकडे वेक्टर आहे ए बार तुमच्या बाजूला तुमच्या डायरेक्शनला वेक्टर आहे बी बार म्हणजे असं आहे तुम्हाला याला लूज करायचं आहे स्क्रूला तुम्ही काय करणार क्लॉकवाईज फिरवणार का अँटी क्लॉकवाईज फिरवणार या स्क्रूला जिथं जो फिट झाला आहे त्याच्यावर तुम्हाला लूज वरती काढायचं आहे तुम्ही ओढणार का नाही तुम्ही त्याला लूज करणार लूज कसं करता क्लॉकवाईज का अँटी क्लॉकवाईज रोटेशन ज्याला याचं अँटी क्लॉकवाईज होईल बघा हा पहिला वेक्टर ए बार दुसरा वेक्टर बी बार अँगल थीटा ए बार बी बार ज्या वेळेला अँटी क्लॉकवाईज रोटेशन होईल अँटी क्लॉकवाईज रोटेशन होईल त्यावेळी याचा रिझल्ट कुठं असणार आहे वरच्या डायरेक्शनला इकडं असणार आहे रिझल्टंट वेक्टर म्हणून स्क्रू कुठं जातोय इट इज मूव्हिंग इन द अपवर्ड डायरेक्शन बघा वेक्टर ए बार बी बार रोटेशन कसं झालंय अँटी क्लॉकवाईज स्क्रू सर तुम्ही लूज करताय म्हणजे रोटेशन अँटी क्लॉकवाईज झालं त्यामुळे रिझल्टंट वेक्टर कुठं आहे इट इज इन द अपवर्ड डायरेक्शन दॅट्स वाय स्क्रू इज लूजिंग इन द अपवर्ड डायरेक्शन तर स्क्रू काय होतो वरती ज्या डायरेक्शनला रिझल्टंट त्याच डायरेक्शनला ऑब्जेक्ट मग रिझल्टंट वेक्टर इकडं वरती आहे म्हणून स्क्रू लूज होऊन वरती आला तुम्हाला काय करायचं स्क्रूला टाईट करायचं आहे स्क्रूला काय करायचं टाईट करायचं म्हणजे काय करणार तुम्ही यू आर गोइंग टू मेक अ क्लॉकवाईज सेन्स ओके आयदर हे नंबर ऑफ टर्न्स आहेत रोटेशन कसं करणार इथं वेक्टर्स असेल ए वेक्टर असेल बी कसं घ्या पहिला कुठला वेक्टर येणार मग बी दुसरा कुठला वेक्टर येणार ए मेकिंगचं मायनस थीटा ह्या दोघांचा प्लेन एकच आहे हे बघा हे दिसतंय का ए आणि बी जर हे एक्स आणि वाय असेल प्लेन एकच आहे एक्स वाय हा जरी एक्स ॲक्सिसला असेल हा वाय ॲक्सिसला असेल तर हा कसा असणार आहे झेड ॲक्सिसला ए अलॉंग एक्स बी अलॉंग वाय अँड सी अलॉंग झेड ॲक्सिस मग ए आणि बी कोणत्या प्लेनमध्ये आहे एक्स वाय ए आणि बी कोणत्या प्लेनमध्ये आहे एक्स वाय त्याचं रोटेशन एकतर क्लॉकवाईज होईल किंवा अँटी क्लॉकवाईज होईल मग आता रोटेशन कसं पाहिजे क्लॉकवाईज ओके रोटेशन क्लॉकवाईज करायचं म्हणजे काय करणार तुम्ही बी इथं आहे बी इज मुव्हिंग टुवर्ड्स ए म्हणजे स्क्रू काय व्हायला लागला आता टाईट व्हायला लागला स्क्रू टाईट का होतो बघा बी आणि ए रोटेशन बी आणि एचा असा क्लॉकवाईज ह्या दोघांचा रिझल्टंट वेक्टर कुठं आहे खालच्या दिशेला आहे डाउनवर्ड डायरेक्शनला म्हणून काय होते स्क्रू स्क्रू इज गेटिंग टायटर तो हा टाईट होतो इनसाइड द मटेरियल म्हणजे स्क्रू लूज करणे स्क्रू टाईट करणे या ठिकाणी वेक्टर क्रॉस प्रोडक्टच कन्सेप्ट वापरलेले आहे दोन वेक्टर्स ए आणि बी एक्स वाय प्लेनमध्ये हा एकच प्लेन आहे
रोटेशन अँटी क्लॉकवाइज असेल या दोघांचा रिझल्टंट वेक्टर वरती आहे म्हणून स्क्रू लूज होताना असा लूज होतो अँटी क्लॉकवाइज नॉट इन द क्लॉकवाइज. सो दिस इज द बेस्ट एक्झाम्पल टू अंडरस्टँड द कॉम्पिटिटिव्ह लॉ. ए क्रॉस बी इज नॉट इक्वल टू बी क्रॉस ए. दॅट इज द फर्स्ट कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ वेक्टर क्रॉस प्रोडक्ट.